एवढी घाय लागली तुमका? हा माका सोडून चाललास? बारको ब माका सोडीत नाही हो नाही येऊच नाही तू पकड जर थांब उघड दे थांब हे पिशवी पकड तिकीट ठेव ना दे अकडे दे एक दे दिवसभरासाठी जाऊचा तरी पण बघा किती बॅग आहे पुढे काय आहे गाडीत गिफ्टची हे राहू दे त्याला झाला गॉगल लावा सगळ्यांची हा पाठचं उघडू चल मम्मी येऊ दे तुम्ही बसा तोपर्यंत बाबू तू पुढे बसतो दीदी बरोबर ये अरे मम्मी गया उघडा राहू दे मम्मी आता ना चिकला लावलंच गेल्या गेल्या स्विमिंग पूलला चल गणपती बाप्पा मोरया मंगळमूर्ती मोरया नमस्कार मंडळी सुप्रभात पुन्हा एकदा तुमचा कोकणी मालवणी सुगरण या चॅनलवर स्वागत आहे आम्ही आज सासूच्या बर्थडे चाललो बर्थडे वाढदिवसा सासू इल्या गावावर ना ते लोक डायरेक्ट गेलेत कालच बंगलो बुक केलेला तर आता आम्ही आज चाललो कालची काल शाळा होती ना आता शाळा काय डुबवणार म्हणून संध्याकाळी निघा भेटला नाही आज निघाला आता सकाळीच 4-5 दिवस जरा वेगळ्या कामात जरा बिझी होता जरा गडबड होती 4-5 दिवस मग त्याच्यामध्ये जरा वेळ भेटलो नाही एका सबस्क्रायबरने पण विचारल्या भावा ब्लॉग आला नाही तर बरा वाटला तसा मनात पण त्याच्यासाठी पहिले क्षमस्व आम्ही माफी मागतो जरा आमची गडबडच होती 2 ब्लॉग तसे होते छोटे मोठे टाकू पण त्या गडबडीत मिळाले नाही तर आता ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आम्ही आज काय मस्ती करतलो ती पण तुमका ह्या व्हिडिओत दिसत वरीक तेवढा माहित नव्हता आमच्या सासूबाई आमच्या अचानक गावावर निघालो त्यांच्या 60वा वाढदिवस हा तर आता जावई जाणार नाही असा होणारच नाही तर त्याच्यासाठी जरा उशीर झालो आपण बर्थडे आजच आज आम्ही निघालो आता लोणावळ्यात बंगलो बुक केल्याने आता आहे ना 3 तास लागतले तर आम्ही भेटतो तुमका बघूया आता ट्रॅफिक पण दाखवतो किती लागतं आता विकेंड काल त्यांका चांगला ट्रॅफिक लागला कारण सगळी माणसं निघतात ना विकेंडला तर खंडाळा घाटात माका वाटतं अडकलेले रात्री संध्याकाळी ते निघालेले ते लेट पोहोचले तर जाऊन झोपातच होता म्हणून म्हटलं चला घराकडे शांत मुलं झोपतील म्हणून आम्ही आज निघालो या बघा आहे ना घोडबंदरला पण बघा हे बघा या बघा हाय सुरुवात झाली या असा ना मुंबईवर ना घेतलं असतं तर थोडं बोवाडो पडता नवी मुंबई जाण्यासाठी घोडबंदर रोड ना पण आमका बरा पडता म्हणून आम्ही म्हटलं चला आता घोडबंदरनेच जाऊया तर आता आहे ना निघाला घोडबंदर वर ना असा ट्रॅफिक लागला तर आमका 12 वाजतील जाऊ आता हे बघा 8 वाजत दिले ट्रॅफिक एवढा लागला ना बाप रे कामाला तू कंटाळला परी कंटाळला सगळे फिराक निघतात ना शुक्रवार शनिवार इलो की सगळे चालले क्या बोलता है हिंदी में क्या बोली तू कितना ट्रैफिक है कितना ट्रैफिक है गायमुख चौपाटी आता फेमस होत
बस चालली घोडबंदरची. येतय कधीतरी फिरा एंका घेऊन. सगळे चौपाटी. आय लव्ह ठाणे. इंग्लिश मध्ये वाचताना ठाणे, मराठीत ठाणे. इकडे पण मेट्रोचं काम चालू असतं ना. आता होय तिला थोडा बऱ्यापैकी होय तिला ऍक्च्युली. तरी आज सेकंड सॅटरडे. पावसाचा रेनी सीझन म्हटलं की माणूस घरात थांबता. पिकनिक चालू. जुलै महिना तो त्याच्यासाठी फेमस होता पिकनिक. आता गटारी आहेत. लोकांचा श्रावण लागायच्या वेळेस गटारी कर. गॉगलने भरला का कळत नाही. डोळा पाऊस भरलो ना. मी म्हटलं गॉगल लावल्यामुळे भरणार का वाटतंय. साशेन पालेव भाज्या आणल्यानच मंडळी. कोण इल्लो लेकी आता काय माहिती चांगले राहतलो की नाही. फ्रीज मध्ये ठेवल्यानच. आता पालेव भेट आणल्याने म्हटलं आपण पण भेट देऊ काही ना चांगली. आता गेल्या गेल्या भेट देणार ती का पहिली बर्थडेची ती घेतला होती. आता ती सरप्राईज कापूरबावडीला. कापूरबावडी आहे ना. जाव्या गो बघी उमरा बायपासने जाऊया की सरळच जाऊया. तू सांगशील का सरळ जाऊया. एकदा भूक लागली. लेमन गोळे दे. मग आता काही वडावा नाही भेटत. थांब जरा. या अजून ठाणा इला नाही बघ. संपट ठाणा कळवा आहे आता. अरे त्या पिशवीमध्ये आणले ना काजूगर 4 टाकले. ते सोल आता प्लास्टिकची शेव छोटी. आपण मागे खारेगाव साकेत मधून गेलेलो ना. खारेगावच्या इकडून आता सरळ घेतले. जाऊ दे चालत काय. शनिवार आहे ना. भाई एवढा ट्रॅफिक नाही. वर्षा बघ वर्षा. पाऊस म्हणजे वर्षा आणि गाडी वालो बघ पुढे वर्षा. कुठं ट्रेनिंग स्कूल वालो वर्षा. ही बघ कसा जोळे आता कधी कधी. बघा सिग्नल लावले नाही काय जेलचं.
फोर व्हीलरवाल्यांका पाऊस लावलो काय साईडला रावले उभे ते जोरात दिलो बाईक वाले लगेच बाजू होते बाईक देऊ होय गाडी चालू बाईक लवकर पोचू आपण नो एंट्री आहे ना खरा तिकडनं साकेत कडून इला असता ना तिकडून चढला असता इकडून चढायचं ब्रिज मुळे ना मंडळी लय सोयीस्कर झाला डायरेक्ट कळव्या नाक्याच्या आरपार तिकडे बाहेर पडतात कळवं नको खाली राहतो मग तेव्हा कडनं इला होतं ह्या साईडने येतो आम्ही खालना तसं बघा मस्त वाटतं ह्या पुन्हा ब्रिज चढायचा मग डायरेक्ट गेला नवी मुंबई साईडला तो माहितच असताला खाली कळवं नाकर होतो कळव्या नाका गावतो असत तर खाल्लं जायचं आणि मस्करीत म्हणताव ना गा ना निघताना आमच्या ते कळवेवाले मुंबईत गेलास की कळवा म्हणजे जातले कळवा आणि मुंबईत गेलास की कळवा होय होय आम्ही कळवा मुंबई गेलास की कळवा तर म्हणतो हा मुंबईत गेला की आम्ही कळवा अरे तसं नाही मुंबईत गेलास की कळवा पोचलास की कळवा असा त्यांना वाटतं कळवा तर हा म्हणतो आम्ही कळवा राहतो असते जोरात तरी सापडेसारख्या डुप्लिकेट तरी हसा हे थांब डुप्लिकेटच असतो तो ते बघा मंडळी आमका विठ्ठलाची गाडी भेटल्याशिवाय रवत नाही विठ्ठलाचं दर्शन होताच म्हणजे सगळ्यांचा बऱ्यापैकी होता जे मनात होत आपलं ते पण ते बघा पांडुरंग पांडुरंग हे बघा पांडुरंग पांडुरंग एर्टिगा विठ्ठला माय बापा कोरोना चालू वाटतं रिक्षावाल्याचा मास्क दाखव माझ्याने फॅशनच करून टाकल्याने कोरोना एक रोग झालो आता पण तोंडाक मास्क थोडी लावता ठीक आहे बाबा तप झालो काहीतरी त्याचा आता नाव पाडला कोरोना पण याचा अर्थ असं ना होत मी तर पहिलाच बोललो एक रोग डिक्लेअर करा व्हायरल म्हणण्यापेक्षा एक रोग आजारच झालो तो म्हणायचा आणि सोडून द्यायचा नॉर्मल राहायचा नॉर्मल वागायचा असा माझा म्हणणं पहिल्यापासूनच होता उद्या मास्क लावून मुली बघू जो कार्यक्रम केला नाही तर कसा होय तोंडात मावं टाकल्या की काय टाकल्या कसा कळ त्याला फक्त हसा घेता बायले काळोख झालो बघ एकदम संध्याकाळ झाल्यावर की वाटतं गॉगल लावून तर रात्री 7:30 8 वाजल्यावर वाटतं भूक माका पण लागली परी हा वाट बघ ह्या बाय बघा औषधीच्या बड्ड्यात नाश्ता मिळणार अगं वाचतील किती ते बघ पहिले आधी आता दिघा गावीला ऐरोली थांब आपण थांबूया टोल नाका येलो की थांबूया हे बघा कशी पिकनिकला चालली हे बघा बस मिनी बस हे बघा ही अशी मजा तर करू का होई आयुष्यात बाकी काय चालले बाय कामावर चालले कामावरचे ऑफिसचे हा फिराक चालले असा मग नाही तर कामात काय जातील बस करून हे जाऊन पण काय काय लोक आकडतात एखादा मॅनेजर असताना लॅपटॉप घेऊन गेलेलो असता अरे मेरे को जरा काम आहे मेल बिल आहे 4-5 काय ना काय हे बघ तसे सिग्नल चालू तरी माणसं आडवी जातात ती माणसा चालतात ती बघ कसा मुंग्यो चढतो असं वाटतं हे ना दाखवता बघ मागे बघ अशी डोंगळे चढतात ते झाडावर आणि उतरतात तुर्बे गेला मंडळी तुर्बे आता काय
मुंबई आहे ना ही. नवी मुंबई पार गेला कळंबोळी जंक्शन चढणार खालापूर टोल नका गेलो गेला लोणावळ्या. खंडाळा घाट लागतो लो. खंडाळा घाटात किती ट्रॅफिक आहे त्याच्यावर अवलंबून आहे. पहिल्यांदा बोर्ड दिसला लोणावळा. लोणावळा पॅच ना मला लय आवडत. गोवा आणि काश्मीरला कुठं कुठं जायचं हनीमूनला. सांगा राजा कुठं कुठं जायचं हनीमूनला. लोणावळा खंडाळा हे खंडाळा कळलं का तुला. माकडं असतील माकड. हा हे बघ बसले ती बघ. तुला काय खोटा वाटला मी खोटा बोलतोय. सेम तुझ्यासारखीच होती. बघूचेच पैसे घेतात हे टोलवाले. कॅमेरे लावलेले आहेत बघ वरती. गाडी सावकाश हाका. लेन मध्ये चालवा. बघितलंस का दिवसाची आलीस कधी जास्त. आपण रात्रीचे जातो इकडून आणि मॉर्निंग अर्ली मॉर्निंग जातो. पण माकड असतील बघ आता. त्या दिवशी क्लास तसं घेऊन गेलेलो मॅच वर्ल्ड कप. लोणावळा खंडाळा खंडाळा लोणावळा खंडाळा लोणावळा खंडाळा. आता लोणावळ्यात लेफ्ट हा लक्ष ठेव. लाशील नाही तर पुण्यात. हान काय वाजवत ते. घाट आहे एवढं. गाडी अकडनं तकडनं कोण कोण ओव्हरटेक करत जातात. स्लो गाडी काय लोक हॉर्नशे होत ना. माकडा बघ माकडा लाईनी बसले.
22 झाले. मग रात्री किती होत असत विचार कर. ट्रॅफिक जागेवर ना गाडी हल्ले नसतील. ह्यो आता पॅच वर चढेपर्यंत ट्रॅफिक. या सगळ्या दिसताना व्हायचा आता सगळा लोणावळा. काय लोणावळा? हा, हिंदी भाषिक वाले लोणावळा बोलतात. लोणावळा. आता आपण 5 किलोमीटर लांब आहो. हे बघ लोणावळा आणि खंडाळा खालना कळला. हिला हिला काय म्हणतात जाऊ. मग ते आता कसा ट्रॅफिक असायला काही. हा बोल बेटा. या बघ कडनं खाली जाऊचा लक्षात घे. या बघ काय देतो. अरे वा काजू. या लॉरीवाल्याच्या पुढे जागा का आपण हवालदार उगत. चला या लोणावळा आणि आता खंडाळा. बोला साहेब. हा सीट बेल्ट लाव ग. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा. आता या वेलकम टू खंडाळा. लोणावळा पण वेलकम टू लोणावळा. राईटला खंडाळा. आपला जरा थोडासा ट्रॅफिक लागला नाहीतर आपण एवढ्या ह्याच्या अगोदरच पोहोचलो असतो. सगळे आता बंगले. लेफ्ट जो बंगलो बुक केले ना हे बघ शांतीनाथजी जैन देरासर हाय बंगलोज. नाव बाहेरचे लोक आहे सगळे पैशाले. आपण फिरा घ्यायचा फक्त. हायवे हा डबल लाईन करूया गाडी घेऊन. खंडो आहे ना गेलो. चला गॉगल बिगल लावा सगळ्यांनी. मुंबई पुणे बायपास कडे जाऊ. मुंबई बायपास आता सरळच असताला. माकाचा अंदाज हा. बाबू गॉगल लावलं. बाबू गॉगल दे. असं वाटतं ना हा इल्यासारखे असं वाटतं. मी जय जाते ना ते माका नंतर असं वाटतं की हाय येऊन गेले हाय येऊन गेले. असं काय होतं माका ताच कळत. हे बघ तुंगारली गाव वाटतं. तुंगारली
महाबळेश्वरला पण वगैरे असंच आहे सगळं केलेलं. मग ते जाऊन राहायचं आणि फिरायचा 2 दिवस महाबळेश्वर. आता ह्या वन डे पिकनिक झाली. तुम्ही जातच ना 2-3 दिवसासाठी तेव्हा पण असाच आहे. डॉन बॉस्कोच्या बाजूकच आहे ना. नाव काय हे वाय विला काहीच असतो माका गाडीवर तो दिसत. बसले मोबाईल. अरे नाश्ता बिस्टा करून झाला का बघ. संतोष हसाक लागलो पहिलोच. 12:08ला हसतोच म्हणजे 12:08ला की काय माका त्यांना विचारायचं लागतं ना. भावाजी इलो यो दरवाजा उघडता. घे त्या का व्यवस्थित घे कॅमेऱ्यात. जय मन से. काय रे सुस्तावले काय रे सगळे. काय बोलतात ऐकायला आलं. काय बोलले पहिले काय बोलले. गणेश साहेब बोललो. मला माहिती होतं तू येणार. अरे मला यायचंच असतं. बंड्या गेलो तो काय बंड्या. ये हा पाठ भरली रे. काय अतुल हॅलो गाईस, माय नेम इज सिद्धी गाईस. काय सरप्राईज दिला मी पाहिजेच होती. पाण्याची नाही सगळंच घेऊया ना. व्हिडिओ बनवत होता. कशी आहेस? हाऊ आर यू. काय चलो काहीकडे म्हणजे नको बनू. मी पकडते. मी गेली पटकन पुढे. अरे जाण ही आमची बर्थडे गर्ल आहे सासूबाई. नमस्कार सासूबाई.